आत्ता मी योकोहामा मरीन टॉवरच्या समोर उभा आहे. केवढा मोठा टॉवर आहे हा. इथून पुढे मी जाणार आहे एक रोबो बघायला, ज्याची नोंद वर्ल्ड ऑफ गिनीज बुकमध्ये आहे. हा रोबो बनवताना इथल्या कोणकोणत्या कंपन्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आहे आणि कुठल्या कुठल्या प्रकारची टेक्नॉलॉजी वापरली आहे ते सगळं समोर लिहिलेलं आहे. हा रोबो बनवताना त्याची हालचाल, त्याची बोटं, सगळ्या गोष्टी माणसाप्रमाणे कशा हलतील किंवा कशा फंक्शन्स करतील त्यासाठी ह्यांनी पुढचीही चित्रं लावलेली आहेत. हा रोबो बघण्यासाठी सर्व वयाची माणसं येतात. जास्त करून लहान मुलं ह्याच्यात असतात. त्यामुळं या रोबोची हालचाल कशी होते ते बघण्यासाठी छोटे छोटे मॉडेल्स लावलेले आहेत. इतकंच नव्हे तर हे जे मॉडेल्स आहेत त्यांना आपण हाताने हलवू शकतो. आपण बघू शकतो समोर जे पांढरा ॲप्रन घातलेली कर्मचारी ती या रोबोचे सगळे पार्ट काढून ठेवते. हे बॉडी पार्ट यासाठी त्या काढून ठेवत आहेत की लहान मुलांना ते परत ॲसेंबल करता यावे आणि त्यांना लक्षात यावं की कशा पद्धतीने हा रोबो बनवला गेला आहे. इथं आपण बघू शकतो एक रोबो दुसऱ्या रोबोची कशी प्रतिकृती बनवतोय.
जॅपनीज लोकांनी किती अभिमानाने दाखवलं आहे की आम्ही असा रोबो बनवला. यावरून माझ्या असं लक्षात आलं की देवानी आपल्या शरीराची काय घडण केली, काय इंजिनिअरिंग असेल ती शब्दात नाही मांडता येणार. ही आहे त्या विशाल रोबोची छोटीशी प्रतिकृती जी मी बघायला आलो. किती जास्त मेहनत लागली असेल आणि केवढ्या जास्त डिटेलिंग केलं या लोकांनी. या स्क्रीनवरती मला हा ॲक्च्युअल रोबो कसा बांधला गेला ह्याचा टाईमलॅप्स बघायला मिळाला. किती मोठ्या प्रमाणात ह्यांनी क्रेन आणल्या आहेत आणि बाकीच्या गोष्टी आणल्या आहेत हे मला आत्ता कळतं आहे. फायनली मी त्या जागेवर आलो आहे जिथं हा तो विशाल रोबो आहे. चला आपण सगळेच बघूया. हा आहे तो विशाल रोबो आणि ह्याचं नाव आहे गंदम आणि या जागेचं नाव आहे गंदम फॅक्टरी. Confirmed. APC is up and running. マグネットコーティング性能が予定通りならガンダムの動きがさらに加速されるはずです。この後高機動タイプへの換装もありますよね。あんまりスピードが上がると乗っているポジションが持たないけどな。エンコーダーパルスは正常です。 The torque value does not exceed the limit. 現在のステータスを報告せよ。 All motors are ready and good to go. 両足のキック目標値に保つ。このマグネットコーティング付きのパーツの反応が हा व्हिडिओ बघणाऱ्या किती लोकांनी गंदमचा ॲनिमे पाहिला आहे हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, कारण मी खूप वेळा ॲनिमे काही पाहत नाही. हा गंदम 18 मीटर उंचीचा आहे.
ह्यापुढे बाकीची माणसं आणि सर्व गोष्टी किती लहान वाटतात. माझी गंधम फॅक्टरी बघून झाल्यावर मला इतकी जास्त भूक लागली आहे. आता मी चाललो आहे काहीतरी खायला. आता आलो मी तेंदोन खायला. समोर तेंदोन. इथं जॅपनीज रेस्टॉरंटमध्ये आलो की सर्विस म्हणून असा चहा येतो. त्याचा चार्ज वगैरे ते लावत नाही आणि मी चहा पितो. सो मी मिझू मागितला. मिझू म्हणजे आपलं साधं पाणी. इथे सगळीकडे चॉपस्टिक देतात. मला चॉपस्टिकने तेवढं फास्ट खाता येतं म्हणून मी फोक आणि स्पून घेऊन येतो. मी खात आहे ती आहे जॅपनीज भजी. मित्रांनो, यावेळी ब्लॉग टाकायला थोडा उशीर झाला. काही पर्सनल गोष्टींमुळं आणि ऑफिसच्या गडबडीमुळं तेवढा वेळ गेला. पुन्हा भेटूया तुमच्या PCMCच्या मयुरेश महाजनबरोबर लवकरच. टाटा.